खेडमधील मुंबई गोवा महामार्गावर जगबुडी नदीच्या पुलाजवळ भीषण अपघात झाला। या अपघातात एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय। भरधाव वेगात असलेली दुचाकी न आवारल्यानं भरणे पुलावर आदळून हा अपघात झाल्याची माहिती आहे। काल 1 ऑगस्टच्या संध्याकाळी हा अपघात झालाय। स्वरूप संदीप सागवेकर असं या अल्पवयीन युवकाचं नाव आहे। तो 17 वर्षाचा होता, तर दुसरा युवक गंभीररीत्या जखमी झालाय। त्याला डेरवण येथील वालावलकर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं। यथार्थ सकपाळ वय वर्ष 16 असं जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे। स्वरूप सागवेकर हा खेड येथील समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी। यावर्षी तो 10वी पास होऊन इयत्ता 11वी मध्ये त्याने इंग्लिश मीडियमला प्रवेश घेतला होता। स्वरूप हा उत्कृष्ट बॅडमिंटनपटू होता। तो व्यायामासाठी जात असताना दुर्दैवीरित्या हा अपघात झालाय। स्वरूप याच्या मृत्यूने सागवेकर कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय। स्वरूप याच्या पश्चात एक लहान भाऊ, आई वडील, आजी असं कुटुंब आहे। त्याच्या वडिलांचं खेड शहरातील श्री पात्रजाई मंदिराजवळ दुकान आहे। हे कुटुंब खेड तालुक्यातील सुकिवली येथील आहे। स्वरूपच्या अपघाती मृत्यू झाल्यानं परिसरात आणि तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते। स्वरूप याला 10वीला देखील चांगले मार्क पडले होते। तो अभ्यासात देखील हुशार होता। त्याच्या जाण्यानं खेड शहर परिसरात आणि तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी। नाही